मी सचिन भोयर, रॉयल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड हैदराबाद या कंपनीचे रिजनल मॅनेजर बोलतो. आपण जळगाव जिल्ह्यामध्ये, कुठलं गाव आपलं? पिंपरी. या गावामध्ये रॉयलचं रणधीर या नावाचं हे वाहन दिलेलं आहे. त्या शेतकऱ्याचं आपण मुलाखत घेण्याच्या अगोदर आपण सर्वात अगोदर आपण कपाशी बघूया. बघाल दादा, आणा फोटो एक मिनिट. या दादा इकडे बघाल बोंडाची संख्या. हे बघाल दादा, आणा कुठेही बघाल, कुठेही बघू शकता तुम्ही, कुठेही बघाल. तसं ही खान्देश म्हणजे जळगाव परिसर हा विदर्भाच्या 15 दिवसाच्या अगोदर सोईंग होत असते, त्यामुळे इथे बोंडाची संख्या, सगळं जे झाडाचं स्ट्रक्चर हे कसं आहे आपण या शेतकऱ्यांच्या डायरेक्ट मुलाखतीमध्ये बघू. एक मिनिट दादा, दादा अशी आपण बघू रॉयल सीड कंपनीचं रणधीर वाहन कसं आहे. आपलं संपूर्ण नाव सांगा एकदा. मी, नमस्कार साहेब, मी पिंपरी खुर्द येथील रहिवासी कैलास रतीलाल पवार. हे जे वाहन लावलं हे कुठलं वाहन आहे? हे रणधीर, रणधीर वाहन आहे बरोबर. अंतर किती बाय किती आहे आपलं? 2.5 बाय 4 फूट. आता इथे कैऱ्याची संख्या किती आहे प्रति झाडाला? 65-70 अंदाज. आता आपण झाडं मोजली आहेस, 5-6 झाडं म्हणजे 65-70 दरम्यान. त्याच्यामुळे तुमच्याकडे इतर जे वाहन आहे, आपण वाहनाचं नाव नाही घेऊ, त्या वाहनापेक्षा हे वाहन तुम्हाला काय वाटते? 100% चांगलं आहे साहेब. शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे, एकदम लावायलाच पाहिजे. आणि चुरड्याचा प्रादुर्भाव या वाहनावर होत असते की नाही होत? जास्त प्रमाणात, कमी प्रमाणात होते. इथं बोंडाची संख्या की जी साईज आहे, बोंडाचा आकार हा छोटा आहे की मोठा आहे? मोठा आहे. किती पाकड्याचं बोंड आहे त्याला? 5 पाकड्यांचं बोंड आहे. 5 पाकड्यांचं बोंड आहे. बाकी तुमच्या परिसरातील शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता तुम्ही? मी तर त्यांना सांगू शकतो की दुसरं वाहन कोणतंही लावण्या अगोदर पहिल्यांदा एकदा माझ्या शेतात येऊन पाहणी करा. हा, पाहून तुमच्या मनाला पटेल तर लावा. बरोबर. माझ्या माहितीप्रमाणे तर मी तर पुढच्या वर्षापासून हे वाहन लावायला, रणधीर लावायलाच. ठीक आहे, धन्यवाद.